Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. कामा 2 वर्सां जाली सगळ्यांक खबर आहा कशें काम करता हांगासर आनी पेडण्यान कशें काम आमचें चल्लां तें आयज तोरच्यान सगळ्या जाणांनी जाणून घेतलेलें आसा कितें फुडलो विचार केल्लो आसा कितें तेंचे भवितव्य फुडें बरें जावचें म्हणून तेंच्यांनी सगळ्यांनी म्हाका साथ दिल्लो आसा असोच साथ सगळ्यांनी भायर सरून दिवचो. त्याने आम्हाला काय केलंय आता हे आम्हाला काय देणं. आज जो युवकांचा मेन प्रॉब्लेम आहे तो नोकरी. प्रत्येक जण प्रत्येक घरात एक मुलगा बेकार आहे. ते जर अर्धे सुद्धा आमच्या प्रवीण आर्लेकरने उद्या काम केलं तर ही जी सीट आहे पेडणे मतदारसंघ ती कायम प्रवीण आर्लेकरांच्या पाठीमागे राहणार. पेडणे मतदारसंघ लागलेलो आहा आणि त्यांचे 2 वर्षाचे कार्य पळोवन त्यांच्याबरोबर आकर्षित झाले आहा. आम्ही सगळ्यांनी आपले जे मतभेद आहा ते विसरून आम्ही सगळ्यांनी त्यांच्या फाटल्यान रावया. ह्या सगळ्या गावांनी जाय तो आम्ही सपोर्ट दिल्लो आहा. तितून आमची झडपी आहा, फूल पंचायत आहा आणि फूल आमचो गावातलो लोक आहा. आमकां खबर आसा की भारतीय जनता पार्टीन तांकां तिकीट दितना त्यांचे सर्वे पळयल्यात, त्यांचे 2 वर्साचे ग्रासरूट वयले काम पळयले आणि त्यांच्यानी ठरयला की ह्या मतदारसंघात पेडणे जर पहिल्या क्रमांकाक येवपाचो उमेदवार जर कोण आसत तर प्रवीणजी आर्लेकर आणि त्या दृष्टीन भारतीय जनता पार्टीन तांकां तिकीट दिल्लेली आसा. 2 वर्सां त्यांनी काय नसताना एक आमदार ना की कोण नसताना जे काम केला गोरगरिबापर्यंत शैक्षणिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात, आरोग्य क्षेत्रात जे त्यांनी काम केला ते कोणाक जेका कोणाक डोनेशन भरूंक जेका जमक ना तेका त्याचे डोनेशन फी. प्रवीण आर्लेकरांचे कार्य जे आसा हे शेवटच्या वर्षाचे अश्रू पुसणारे कार्य आसा आणि हेच कार्य करून प्रवीण आर्लेकरान एक वेगळे नाव आपले जोडलेले आसा.